नमस्कार, परिपूर्ण गृहिणीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे। आज आपण लिंबू सरबत सिरप बनवणार आहोत। उन्हाळ्यामध्ये लिंबू महाग असतात, त्यामुळे उन्हाळ्याच्या थोडंसं अगोदर जेव्हा लिंबू स्वस्त असतात तेव्हा लिंबू सरबत सिरप आपण बनवून ठेवायचा आहे। ह्या सिरपचा उपयोग तुम्ही उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबत बनवण्यासाठी करू शकता। ऐन उन्हाळ्यामध्ये मार्केटमधून लिंबू आणायची गरज नाही, हे सिरप घेऊन आपण लिंबू सरबत बनवू शकतो। तर हे सिरप कसं बनवायचं आहे ते तुम्हाला मी दाखवणार आहे, तर हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा। सिरप बनवण्यासाठी 10 लिंबाचा मी इथे रस काढून घेतलेला आहे। त्याचबरोबर 2 कप साखर, 1 कप पाणी। गॅसवर पॅनमध्ये 2 कप साखर टाकूया। तर या साखरेमध्ये भिजेल इतकं 1 कप पाणी टाकायचं आहे। ही साखर विरघळवून आपण याचं एक तारी पाक बनवून घेणार आहोत। पाक बनवून आता तयार आहे। हे पहा, एक तारी पाक बनलेला आहे। तर या पाकाला थंड होऊ द्यायचं आहे। आता हे पाक थंड झालेला आहे। यामध्ये आपण फ्लेवरसाठी 1 चमचा विलायची पावडर टाकून मिक्स करून घ्यायचं आहे। याच्यामध्ये 1 कप लिंबाचा रस टाकून हे देखील आपण मिक्स करून घेऊया। याच्यामध्ये 2 थेंब आपण लेमन येलो कलर टाकूया। हे ऑप्शनल आहे। ही बरणी स्वच्छ घासून पुसून याला उन्हामध्ये वाळवून घेतलेला आहे। उन्हामध्ये छान हे वाळवून घेतल्यामुळे हे सिरप खराब होणार नाही। या बरणीमध्ये आपण हे सिरप काढूया। याला घट्ट झाकण लावून घ्यायचं आहे। ही बरणी आपण फ्रीजमध्ये ठेवायची आहे। 2 ते 3 महिने आरामात हे छान टिकतं। याचा वापर आपण उन्हाळ्यामध्ये करू शकतो। आता या सिरप पासून लिंबू सरबत कसं बनवायचं हे तुम्हाला आता मी दाखवते। 2 आईस क्यूब आपण या ग्लासमध्ये टाकूया। यामध्ये 2 चमचे आपण हे सिरप टाकूया। थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे। यामध्ये आता आपण 1 ग्लास पाणी टाकूया। आता याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे। तर या पद्धतीने लिंबू सरबत बनवून तयार आहे। तर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राइब करून बेल आयकॉनला क्लिक करा। धन्यवाद।